हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. बराच पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये जर गरमागरम भजी मिळतील तर खूप मजाच येईल. पावसाचं आणि भजीचं कॉम्बिनेशन काही वेगळंच असतं. मग आम्ही आता चाललो आहे नित्याच्या घरी पकोडा पार्टी एन्जॉय करायला. चला तुम्ही पण. फायनली आम्ही नित्याच्या बिल्डिंगच्या खाली पोहोचलो. सारा पण आली. अरे ना सारा, भजी वाटीसाठी भजी रेडी आहे. ते पकोडा पार्टी झाली आमची आणि आता चहा पण झालाय. आमची पकोडा पार्टीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. थँक्यू.